श्री माधवनाथ दीप प्रकाश सकल तीर्थ श्री सद्गुरु समर्थ योगीराज भगवान माधवनाथ महाराज की जय। नसे ज्ञान वैराग्य काहीच अंगी, नसे भक्तीचा लेशही अंतरंगी। कसा वाजवू दिव्य चारित्र्य डंका, समर्था तरी होई तू पाठी राखा। नठावे मुळी शास्त्र वेदांत योग, कळेना कसा आकळू ध्यान योग। कशी लावू मी शून्य रूपी पताका, समर्था तरी होई तू पाठी राखा। रुचेना मना लागी एकांत वास, भवाचे वनीही फिरायास हौस। सदा वाटते भीती चित्तास शंका, समर्था तरी होई तू पाठी राखा। स्वनेत्री सदा माधवा तू वसावे, तुझे रूप सर्वांतरी म्या बघावे। तुझ्या रंगणी रंगवी एकमेका, समर्था तरी होई तू पाठी राखा। कृपा माधुरीचे बहु गोड प्याले, भरोनी मुखी लाविले हो दयाळे। करोनी मुका बोलका दे अवांका, खरा जाहला नाथजी पाठी राखा। श्री माधवनाथ महाराज की जय। द्वात्रिंशत्तमः किरणः प्रारंभ। श्री सद्गुरुनाथाय नमः। सद्गुरुनाथा श्री अनंता, तुझी अपूर्व वत्सलता कोणी नाही समर्थताता गावयासी। असो निंदक वा स्तुती पाठक, तुझसी वाटती दोघे एक। करीसी त्यांचे कौतुक आनंदाने, सत्यासत्याचे विवरण करीसी आश्चर्यपूर्ण। दोन्हीही रूपे आपण घेसी गोविंदा, तू ना कळसी योगपंथे अथवा विहित कर्मपंथे। ज्ञानीही नेती नेती वचनाते तुझ म्हणती, परी तुझ आकळाया भक्ती वेसण असे राया। मगन पळसी घेऊनी माया योगी राजया। ज्ञानेश्वर माऊली समर्थ, तिने काढिला हा वेदांत। गाजविला महाराष्ट्रात पंथराय, जो शरण येई पदासी तयाचा महिमा वाढविसी। करोनी अकर्ता म्हणविसी परब्रह्म, कैसाही असो त्वद्भक्त परी प्राणाहुनी प्रिय वाटत। करीसी निर्हेतुक प्रीत तयावरी, नंदीग्रामी असता गुरु सद्गुरु। आला एक भिक्षुक नरु, पाहोनी महादेव आश्रम रुचिरू। मती तयाची गुंगली, आले भेटाया वासुदेवा। तो हवन करीत होता त्या समया, मूकवृत्ती म्हणोनिया करी धारण भक्त श्रेष्ठ। मुक्यानेच केले आदरातिथ्य, दिला बसायासी पाट। ब्राह्मण पाहता कुंड उचित, चित्ती सुखावला। तो एक झाले नवल, कुंडात दिसे त्यासी गंगाजल। मध्ये शाळीग्राम श्यामल तरंगत असे, शाळीग्राम सतेज होता। नीलरत्ना समत्याची दैदिप्यता, ब्राह्मण झाला लोभी तत्वता। म्हणे घेऊ पूजेसी, वासुदेव ध्यानी रंगला। बघोनी तो द्विज उठला, घ्यावया मूर्ती सरसावला। कुंडा निकटी तो मावळला भासत्वरित, दिसे अग्नी लखलखीत। भाजला ब्राह्मणाचा हात, जहाला घाबरा। करोनी हवन विसर्जन, सेविला वासुदेवे ब्राह्मण। विभूती उपचार करून शांतविला, भिक्षुक झाला लज्जायमान। सांगितले लोभी मन लक्षण, विनवी आपुला गुरु कोण मज सांगीजे। गुरुच्या अंगी इतुके सामर्थ्य, हे मी आजीच बघत। जिकडे तिकडे पसरले खचित ढोंगी गुरु। शिष्याची संपत्ती लुबाडावी,
आपुली पूर्ती करावी, राजयोगाची मिरवावी वृत्ती भारी, दाखवावा साधूचा डौल, घालावी कफनी शाल, देहही करावा विशाल यथा रस खाऊनी, वाढवाव्या शिरी जटा, भाली लावावा मळवट मोठा, नेसावे कटी लंगोटा, पायी पादुका चटचट, काही चेटके तोटके शिकावे, सवे धूर्त शिष्य घ्यावे, त्यांना अर्धे धन द्यावे, मग माजविती स्तोम, आमचा गुरु अयोनी संभव, आकाशातुनी उतरला नव, धरी रूप जगदुद्धारास्तव, घ्या घ्या अनुग्रह, पुत्रकन्या होतील, धनाचे डबोले मिळतील, जे जे भक्त वांछील, लाभेल आमुच्या गुरुकृपे, अनुग्रहाची दक्षिणा, गरीबासी 15 जाणा, एकशे एक धनवाना, वरी शाल पांघरावी, आषाढभूत जन सकळ, भुलती ऐकुनी ऐसे धूर्त बोल, फुंकोनी घेती कर्णा आपुले, म्हणती झालो पावन, जैसा जाई कानातुनी वारा, तैसा गुरुही करीतो पोबारा, ऐसा अनुभव मज साऱ्या, आला ढोंगी गुरूंचा, ऐसा चिम्या गुरु केला, मंत्रोपदेश घेतला, सर्व वेचुनी तयाला, सेवे लागी निघालो, होते जोवरी जवळी धन, तोवरी केली स्तुती जाण, बघता केवळ निर्धन, करी छळ नाना परी, सेविले त्या ते अहर्निशी, परी न मिळे पोटासी, न दाखवी परमार्थासी, सदा धन चिंतनी रत, जयास न कळे परमार्थ, तो शिष्यासी केवी दे पूर्णत्व, ऐसे भोगिले नाना कष्ट, मग निघालो तेथुनिया, जवळी होते ते गुरुपाई, वेचिले म्या मुढाने सर्वही, आता उलटी अंबारी होई कामधेनूची, ऐकोनी द्विजाची वाणी, वासुदेव मनी म्हणे हा भ्रमिष्ट प्राणी, आपुले अवगुण ठेवी झाकोनी, दोष लावी गुरुसी, यासी न्यावे समर्थ चरणी, लावितील प्रभू गुरु भजनी, न काढावा सद्गुरु सुकीर्ती ध्वनी, या निंदका पुढे, अहो गुरुजी माझा सद्गुरु राव, येथेच आहे स्वयमेव, चलावे दर्शनास्तव योगेश्वराच्या, आधी दर्शन घ्यावे प्रभूचे, मग सांगेन इच्छित तुमचे, प्रेम हस्ते धरोनी द्विजाचे, आले सद्गुरु सन्निध, बघोनी सद्गुरूची मूर्ती, मावळली द्विजाची वृत्ती, हळूच प्रभू त्या ते वदती, गुरु का निंदावा, गुरु निंदका रौरव नरक, गुरु द्वेष्ट्यासी कुंभिपाक, जोडिलेस तू महापातक, द्विजवरा न विचारिता अंतर, उघडी तयाचे योगेश्वर, विप्र झाला चित्ती गार, म्हणे हा दिसे थोर साधू, विनयाने विनवी नाथा, मज पावन करावे आता, शिष्यत्व स्वीकारी न सर्वथा, देहांतापर्यंत, म्या सद्गुरु एक केला, परी तो गुरुच दिसला, सोडूनी अशा असाधूला, फिरतो गुरु शोधित, तो भेटला तू जगद्गुरु, झाला असी मम विश्रांती तरू, आता नको अव्हेरू परमपुरुषा, नाथ म्हणे रे द्विजा भ्रांता, सोडिला आपुला श्रेष्ठ पिता, देखिल्या देवासी दंडवता, घालिसी येथ, तुझ असता एक पिता, दुसऱ्यासी म्हणसी कैसा ताता, हा अधर्म करीसी मोठा, तू महापातकी, जैसा पतिव्रतेचा धर्म थोर, तैसाची शिष्याचा आचार, न कळे तुझ याचा विचार, सुज्ञ असूनी, पती वाचुनी पतिव्रता, न पाही परपुरुष सर्वथा, पती असला जरी थोटा, तरी तो मान्य तियेसी, न पाही पतीचे गुणावगुण, सेवनी अर्पी तन मन, तैसेच सच्चिष्ये जाण वर्तावेगा, धौम्य महामुनी होते, जाहली त्यांची गलित गात्रे, किती सेविदे शिष्यनाथे,
पाही गुरुचरित्र. त्रिदेव ही जरी येती तुच्छ मानी उपमन्युयती. मिळविली सायुज्य मुक्ती अंतकाळी. द्विज प्रश्न करी नाथासी धौम्य होता महाऋषी. आधी दाविली प्रचिती शिष्यासी मग कसा लाविले. परी माझा गुरु दुराचारी करी चौर्या नाना परी. कान फुंकोन होई दुरी पाही केवळ धनवान. ऐशा गुरुची करोनी साथी काय मिळवगा जगजेठी. मज सोडवील कैसा अंती दुर्मती ऐसा. नाथ म्हणे हे द्विजराय पाहिजे मानसी भाव. शिष्य धर्मांचे सार जे होय ते पूर्वीच कथियले. काही न करी सद्गुरु केवळ भावाचा आधारू. भाव नसता प्रत्यक्ष ईश्वरू काही न देई. ठेविता गुरुवरी एकनिष्ठता तीच सुफलदायी होते तत्वता. सद्गुरु केवळ मार्ग दाखविता कार्य करता तुची. भावना सर्वांत प्रधान भावनेनेच नारायण. भावनेने केला संपन्न होई साधक. निषादाचा पुत्र एकलवा विनवी भावे द्रोणाचार्या. मज धनुर्विद्या ही शिकवा महाराजा. परी धनुर्विद्या त्या समया शिकविती केवळ द्विजक्षत्रिया. अनाधिकारी म्हणोनी तया नाकारी द्रोणगुरु. परी होता एकनिष्ठ केली मृत्तिकेची सद्गुरुमूर्त. जाहला शास्त्र पारंगत केवळ भावनेने. आता तुझला गुरुशिष्याचे एक आख्यान सांगेन वाचे. गोदावरी तिरी पैठणाचे सन्निध ग्राम असे. तेथे एक साधुवेशी मिळवा शिष्य बहुवसी. लावी राख अंगासी धुनी दिसे समोर. कोणी शिष्य होती गानास्तव कुणा भांगेचा नित्य भाव. कोणी पोट भरायास्तव शिष्यत्व स्वीकारिती. ऐसा शिष्यांचा घोळका जमला त्यात एक शिष्य होता भला. तो भजे नित्य सद्गुरूला मनोभावे. गुरुने दिधला डुंडुम मंत्र त्याचा जप करी अहोरात्र. सोडिले धन्य कन्या पुत्र लागला भजनी गुरुच्या. सांगती सारे जन त्यासी हा गुरु नव्हे बकसन्यासी. व्यर्थ आयुष्य वेचितोसी ऐशा नादी लागुनी. तुझ परमार्थाची असेल गोडी तरी आधी उत्तम गुरु शोधी. मिळेल बापा सिद्धी त्यानंतर. न ऐके तो भक्त कोणाचे म्हणे मी धरिले पाय या सद्गुरूचे. कोळी भांडार दिले ब्रह्मांडाचे तरी मज नकोगा. केवल डुंडूंच्या मंत्राने समाधी योग साधिला त्याने. इकडे गुरुचे ऐकणे कथानक. गुरु जवळी झाले कनक मग वरिली कांता एक. करी व्यभिचार अनेक ढोंगी बुवा. अंती पंचत्व पावला यमदूती ओढुनी नेला. नाना परी छळ मांडिला कर्मानुसार. शिष्य झाला पूर्णाधिकारी आला वरद्याया मुरारी. तुष्टलो आपण अंतरी बघुनी तव भक्ती. तुझा उद्धार कराया मी आलो भक्तराया. काय इच्छिसी सांग सखया पुरवीनती. भक्त विनवी देवादिदेवा माझा डुंडून देईल सर्व. न घ्यावे कष्ट सदया जावे परतोनी. आश्चर्य करी श्रीहरी ऐक वत्सा बोल अंतरी. वर दिल्या वाचुनी माघारी जाताने. मी तुझ बसवोनी विमानी नेईन वैकुंठीच्या भुवनी. सांगावे जे वसेल मनी पुरवीन ते. हसला तो भक्ताग्रणी जरी मजनेसी विमानी. तरी डुंडूंचा धनी माझा सद्गुरुराज. त्यातेही त्वा न्यावे मज समान उद्धरावे. यमपाशातुनी सोडवावे परमेशा. धरिले त्या सद्गुरूचे चरण म्हणोनीच भेटला तू नारायण. मी न येई तया वाचून हा निर्धार. देव आज्ञापी भक्तासी तव गुरु महादोषी.
कैसा उद्धरू तयासी सांग पा. कृतकर्मांचे प्रायश्चित्त घेतसे तो यमसदनात. त्यास उद्धरिता रविसूत कोपे लगा. म्याची जे नियम केले ते तोडिता असंतुष्ट सगळे. कैसा कारभार सरळ चाले मग आमुचा. असला जरी सार्वभौम राजा असंतुष्ट होता त्याची प्रजा. विनाशकाल समजा जवळ तयाचा पातला. प्रजेची शक्ती अनिवार ती राजासही करीते दूर. न करी आग्रह कठीणतर भलतैसा. शिष्य म्हणे गा वैकुंठपती भक्तांस्तव तुझे नियम नसती. कराया आमुची इच्छापूर्ती तू नियमातीत. रुक्मांगद नरेश भला तयाचा देश उद्धरिला. त्या काली भक्तवत्सला कोठे तुझा नियम. सुदामाची सर्व नगरी सुवर्णाची केली सनरहरी. भक्त अभक्ताही तारी तू श्रीकृष्ण. कंस चाणूर महादैत्य धर्माचा ज्यांनी केला निपात. त्या सदाविसी भुवैकुंठ पुरुषोत्तम. नक्र तुझ्या भक्ताचा द्वेष्टा त्यासही उद्धरसी श्रीकांता. मंथरा करू पाहे तव घाता देसी मुक्ती तियेला. या पातक्याहुनी मम सद्गुरुनाथ नो हे श्रेष्ठ वदतो सत्य. तया तेन नेता मज सहित नको वैकुंठा आपुले. बघोनी शिष्याची उत्कट इच्छा उद्धरिला ढोंगी गुरु साचा. हा महिमा भावनेचा ऐक द्विजराया. ऐसी मनोहर कथा सांगे सद्गुरु शरणागता. का भटकसी व्यर्थ भक्ता भ्रांत होऊनी. ठरविता सद्गुरूची मूर्ती आधीच विचार करावा चित्ती. मगन होते फजिती अंतर्बाह्य. जाते एकदा सद्गुरु मानिला न पहावे गुणावगुणाला. तो ईशया भावनेला ठसवावे बळकट. गुरुचे गुणदोष जो पाही त्या कोठेही आश्रय नाही. अनेक तपे केली तरीही ती व्यर्थ जाणीजे. सद्गुरु आणि ईश्वर यात जयाचा भेद विचार. तो पातकांचा भार घेई शिरावरी. सर्व देवांची जेथे वस्ती सर्व साध्यांची कोटी. सर्व मुक्तीची विश्रांती सद्गुरुनाथ. क्षेत्रा माझी काशी क्षेत्र सरिता माझी गंगा पवित्र. गिरी माझी हिमालय श्रेष्ठ तैसा सद्गुरु. सद्गुरु सर्वांचे अधिष्ठान सद्गुरु विणे नाही कोण. सर्व भाग्याचा कल्पद्रुम जाण गुरुराणा. त्रिदेवाची ज्यापासून उत्पत्ती सोडोनी तो जगपती. जे इतरा मोठेपण देती ते करंटे प्राणी. जो असे केवल अनादी ज्याची मिराशी शून्यावधी. तो सद्गुरु जो निंदी त्यास कोण तारील. इतरे उपेक्षिता भक्तासी तारील सद्गुरु तयासी. सद्गुरु मोकलिता साधकासी रक्षाया असमर्थ सारे. सद्गुरूचे सुदर्शन चक्र आहे जगती अजिंक्य. सदैव रक्षी भक्तनायक संकटापासूनी. ऐसा सद्गुरु महिमा गाऊनी नाथ सांगे विप्रा लागुनी. होई लीन त्या गुरुचरणी तारील तव भाव. एकदा जाते अनुग्रह झाला त्यास उपदेशाया आम्हाला. अधिकार नाही बाळा जाई आपुले स्थानी. अनुग्रहिता सांगे मंत्र आपण तो गुरु महादोषी जाण. मीन स्वीकारी अशास्त्र विधान विप्रराया. सार्थक आपुले जरी इच्छिसी तरी शरण त्या सद्गुरूसी. प्रत्यक्ष अथवा मानसी करी सेवा. तयाने दिधला जो मंत्र तो चिंती अहोरात्र. मग पाहशील मूर्तिमंत वैकुंठपुरी. विप्रचरणी लोटांगण घाली मज कृतार्थ केले माऊली. गुरुनिंदेने सर्व व्यर्थ मळविली आपुली काळ्या. श्रीनाथ मेघ गजबजला उपदेशाचा वर्षाव केला. मळसारा धुनी काढिला देवराया.
जातो आपुल्या सद्गुरुपाशी, मज द्यावे आशीर्वचनासी, भावी कार्यसिद्धी ऐसी याचना करी. घेवोनी प्रभूचा वरदहस्त, विप्र जाहला मार्गस्थ, आपल्या ध्येयासी शरण येत, मिलवी फलसेवेचे. नंदीग्रामाहुनी नाथ, श्री गोंदे मुक्कामी जात, करी कौतुक तेथ सहजीच. जाहला होता सायंकाल, तो समाधी लागली अचल, विसर्जन करिता चिन्मय खेळ, वदे सर्वांसी. आमचा भाई महम्मदवाली, आला होता या काली, ती बघा मूर्ती बसली अश्वावर. बघती प्रयुक्त प्रेमयुक्त, तो जाई एक स्वारी खचित, नेई सर्वांसी त्वरित वलीचे स्थानी. वली होते परमहंसनाथ, अविधे केले फकीर मूर्त, परी राखिती हिंदुत्व बलिराज. जाऊन नाथ मशिदीत, गाई कलमा अद्भुत, ठेवी दक्षिणा रुपये 7 वली पुढे. काजीस आनंद झाला, दक्षिणा घ्यावया सरसावला, तो काय चमत्कार झाला रुपये न दिसती. नाथ म्हणे मी दिली साथ, ती घेई श्रीवलीनाथ, पुनरपी काही देत काजी लागी. भक्त पालका श्री माधवा, किती नटसी तू केशवा, क्षणाक्षणात खेळविसी राया आपुली माया. इतुक्या भूमिका घ्यावया, तुझ कैसा वेळ मिळे सखया, निमिषात हमाल मथुरी गोजरिया होसी तू. आम्हास करावया वस्त्र परिधान, लागते एक घटिका जाण, परी एका निमिषात संकर्षण. होसी सूक्ष्म मोठा, म्हणोनीच तुला अतर्क्य, म्हणती प्रेमे कविनायक, होती सर्व ही दीनरंक. तुझ पुढे कोणाचा न ठेविसी गर्व, स्वयेही स्वीकारिसी लघुत्व. तुझ सेवकत्वाची भारी हाव राजेश्वरा. भक्तांची स्तोत्रे गासी, त्या ते श्रेष्ठत्व पूर्ण देसी. भक्तांचे पायी राहसी सच्चिदानंदा, भक्ताने मारिता लाथ, ते भूषण मानिसी नाथा. भक्तांचे अपशब्द खचित, वाटे सुमनांजली. मग ऐशा देव भक्तांत, कोण श्रेष्ठ ही पडे भ्रांत. जैसे दुग्धी नवनीत, ओळखिता नये. म्हणून या एक मूर्ती, करी त्यांना अनंत प्रणती. नाथ सुताच्या हृदय ज्योती, देवभक्त. पुढील किरणी ज्ञाननाथ, उद्धरील एक भक्त. रांजण गावी हवन कृत्य, नाथ सूत म्हणे. इति श्रीनाथ दीप प्रकाशे, नाथ सूत विरचिते. सद्गुरु स्ववननाम 32तमः किरण समाप्तः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगिराज भगवान श्री माधवनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.